आपण टाईप 3चे प्रॉब्लेम बघतोय. टाईप 3चे एकूण 3 प्रॉब्लेम बघा. त्यातला पहिला प्रॉब्लेम इथे लिहिला आहे. एक्स इज इक्वल टू ई रेस टू यू टॅन व्ही, वाय इज इक्वल टू ई रेस टू यू सेक व्ही, आणि फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स डबा यू बाय डबा एक्स, वाय डबा यू बाय डबा वाय, आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एक्स डबा व्ही बाय डबा एक्स प्लस वाय डबा व्ही बाय डबा वाय. या दोन ब्रॅकेटची व्हॅल्यूज काढायची, मग मल्टिप्लिकेशन करायचं. काय बघा पहिल्या केसमध्ये, या केसमध्ये काय, यू इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. म्हणजे असे बघा, यू इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. काय एलिमिनेट करायचं आहे, एलिमिनेट व्ही. इथे त्या केसमध्ये व्ही इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. काय एलिमिनेट करायचं आहे, एलिमिनेट यू. इथे एलिमिनेट व्ही. आता आपण पहिले हे एलिमिनेट करून घेऊ. कसं करायचं बघा, इथे व्ही एलिमिनेट करायचं आहे आपल्याला. टॅन व्ही आणि सेक व्हीचं आपल्याला एक रिलेशन माहिती आहे. काय, 1 प्लस टॅन स्क्वेअर व्ही इज इक्वल टू सेक स्क्वेअर व्ही, असं आपल्याला रिलेशन माहिती आहे बघा. 1 प्लस टॅन स्क्वेअर व्ही इज इक्वल टू सेक स्क्वेअर व्ही. याचा अर्थ टॅन स्क्वेअर व्ही मायनस सेक स्क्वेअर व्ही इज इक्वल टू 1. टॅन स्क्वेअर व्हीची किंमत काय असेल बघा, एक्स स्क्वेअर अपॉन ई रेस टू यूचा स्क्वेअर, ई रेस टू 2u मायनस एक्स स्क्वेअर व्ही याचा स्क्वेअर, वाय स्क्वेअर अपॉन ई रेस टू 2u इज इक्वल टू 1. मल्टिप्लाय करा बघा, ई रेस टू 2u इज इक्वल टू एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. आपल्याला एक मिळालं बघा, यू इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय मिळालं मला. आता दुसरं काय आपल्याला माहितीतून व्ही यू एलिमिनेट करायचं. मग इथे ई रेस टू यू आहे, इथे ई रेस टू यू, आणि याला डिवाइड करा. काय, एक्स अपॉन वाय, काय ई रेस टू यू टॅन व्ही अपॉन ई रेस टू यू सेक व्ही. काय बघा, एक्स अपॉन वाय, ई रेस टू यू कॅन्सल व्ही, साइन व्ही अपॉन कॉस व्ही इंटू सेक व्ही. सेक व्ही कॉस व्ही कॅन्सल झाले. So x upon y is equal to sin v. So v is equal to sin inverse x sin y. बघा, v is a function of x and y असं दोन मला मिळालं बघा. आता ही दोन मला मिळाली. आता मी पुढे इथे लिहून देतो बघा. मला काय मिळालं, e raised to 2u is equal to x square minus y square, आणि v is equal to sin inverse x by y. आता मी रब करतो बघा, हे रब करतो. इथे लिहून ठेवलंय. काय लिहून ठेवलंय, ई रेस टू यू इज इक्वल टू लिहून ठेवलंय. आता हे काढूया बघा, काय दिसते, कसं दिसेल बघा. हे रब करतो. आता मला पहिलं असं मिळालं, काय मिळालं, ई रेस टू यू इज इक्वल टू एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. मी लिहितो झेड. आता इथे मॉडिफाईड युलर्स फॉर्म्युला वापरू बघा. झेड इज द फंक्शन ऑफ यू, झेड इज अ होमोजिनियस फंक्शन ऑफ एक्स अँड वाय ऑफ डिग्री किती, 2 येईल बघा. असं लिहितो मी, झेड इज इक्वल टू ई रेस टू 2u. इथे एक्स स्क्वेअर कॉमन काढले, 1 मायनस वाय बाय एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, एक्स स्क्वेअर इंटू एफ ऑफ वाय बाय एक्स. असं मिळालं बघा. हे काय मिळालं, झेड इज द फंक्शन ऑफ यू, z is a homogeneous function of x and y of degree 2. मग मॉडिफाईड युलर्स फॉर्म्युला येईल बघा. मॉडिफाईड युलर्स फॉर्म्युला काय लिहिला, एक्स डबा यू बाय डबा एक्स प्लस वाय डबा यू बाय डबा वाय इज इक्वल टू एन एफ यू अपॉन एफ डॅश यू. एन किती आहे बघा मला, एन आहे 2 एफ यू ई रेस टू 2u अपॉन 2 ई रेस टू 2u. आन्सर इज 1. या ब्रॅकेटचं किती आन्सर, 1. आता हे कसं येईल बघा, व्ही इज इक्वल टू साइन इनवर्स एक्स बाय वाय. मी लिहितो वाय इज इक्वल, व्ही इज इक्वल टू वाय रेस टू 0 साइन इनवर्स y by x. So y raised to 0 f of
y by x, x upon y. So v is a homogeneous function of x and y of degree 0. आता युलर्स फॉर्म्युला वापरला डायरेक्ट. आणि काय x डबा v बाय डबा x प्लस y डबा v बाय डबा y इज इक्वल टू nv आणि डिग्री किती आहे 0. सो x डबा v बाय डबा x प्लस y डबा v बाय डबा y इज इक्वल टू 0 इंटू v इज 0. सो या ब्रॅकेटची किंमत किती आली 0. बघा या ब्रॅकेटची किंमत किती आली 1 and this therefore x डबा u बाय डबा x प्लस y डबा u बाय डबा y इंटू x डबा v बाय डबा x प्लस y डबा v बाय डबा y इज इक्वल टू 1 इंटू 0. आन्सर इज 0. आन्सर इज 0. असं पहिलं एक्झाम्पल आहे बघा. यातलं पहिलं एक्झाम्पल आहे. काय केलं आपण पहिल्यांदा एलिमिनेट करून घेतले u आणि v आणि मग दोन सरळ फॉर्म्युले वापरले बघा. पुढची दोन एक्झाम्पल देखील एक सारखी आहेत बघा. पुढची दोन एक्झाम्पल बघूया. एक सारखे एक्झाम्पल्स आहेत. हे मी पुसतो कसं आहे बघा पुढची एक्झाम्पल्स. पुढची दोन एक्झाम्पल एक सारखे आहेत. काय दिलंय बघा. असं पुढचं एक्झाम्पल दिलंय. असं दिलंय v इज इक्वल 1 अपॉन r f ऑफ थीटा आणि तुम्हाला रिलेशन काय दिलंय. तुम्हाला रिलेशन दिले x इज इक्वल टू r cos थीटा y इज इक्वल टू r sin थीटा आणि कशाची व्हॅल्यू काढायची x डबा v बाय डबा x प्लस y डबा v बाय डबा y प्लस v इज इक्वल टू 0. शो दॅट एक्झाम्पल. काय याच्यात कसं बघणार बघा. इथे मला असं दिलंय v इज अ फंक्शन ऑफ x अँड y. v इज अ फंक्शन ऑफ x अँड y दिलंय. याचा अर्थ हा r आणि थीटा मला कशात काढला पाहिजे x अँड y मध्ये काढला पाहिजे. r मला कशात काढला पाहिजे x अँड y. म्हणजे r x अँड y थीटा एलिमिनेट करायचं आहे. मला थीटा x अँड y मध्ये काढायचं असेल तर r एलिमिनेट करायचं. म्हणजे असेल बघा. पहिलं मी असं लिहितो x is equal to r cos theta, y is equal to r sin theta. X square plus y square is equal to r square cos square theta plus r square sin square theta. Therefore r square x square plus y square is equal to r square. एक क्वेश्चन मिळाला. r is a function of x and y. आता इथे r एलिमिनेट करायचंय बघा. सो y by x r sin theta upon r cos theta. r गेला tan theta. So y by x is equal to tan theta. So theta is the function of x and y. Theta असं पण लिहू शकतो काय. Theta is equal to tan inverse y by x. हे मला असं मिळालं. r is equal to under root of x square plus y square. Theta is equal to tan inverse. इथे सबस्टिट्यूट करतो. v is equal to 1 upon r 1 upon x square plus y square into tan inverse y by x. आता इथून जर मी x square कॉमन काढला आणि याच्या बाहेर लिहिलं असेल बघा x under root of y by x bracket square into tan inverse y by x. So v x raised to -1. इथे y by x इथे पण y f of y by x. Therefore v is a homogeneous function of x and y of degree -1. मी कसं लिहिणार by Euler's formula. By Euler's formula x डबा v by डबा x plus y डबा v by डबा y is equal to nv. n ची किंमत किती आहे डिग्रीज -1. So x डबा v by डबा x plus y डबा v by डबा y is equal to -1 into v. अब इकडे आलं की x
डबा v by डबा x plus y डबा v by डबा y plus v equal to 0. Hence proof. म्हणजे काय केलं बघा आपण, हा पण पहिल्यांदा v इज द फंक्शन ऑफ एक्स अँड वाय, आर म्हणजे काय, आर इज द फंक्शन ऑफ एक्स अँड वाय दाखवलं, थिटा इज द फंक्शन ऑफ एक्स अँड वाय काढले, इथे सबस्टिट्यूट केलं तिथे, आणि नंतर v इज द होमोजिनियस फंक्शन ऑफ एक्स अँड वाय ऑफ डिग्री -1. मग युलर्स फॉर्म्युला वापरून केलं. लक्षात. पुढचं एक्झाम्पल आयडेंटिकल आहे, पुढचं एक्झाम्पल पण आयडेंटिकल आहे. बघा कळतंय का, बघा हे काय केलं, कसं केलं बघा नीट. एक्स इज इक्वल टू आर कॉस थिटा, वाय इज इक्वल टू आर साइन झेड, 1/r आहे, याचा अर्थ आर इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. पाहिजे थिटा एलिमिनेट करायचा आहे, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर घेतला, आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा, आर स्क्वेअर कॉमन काढला, कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा 1. सो आर स्क्वेअर इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. मला मिळालं आर इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. आता एफ थिटा फंक्शन ऑफ थिटा, आर एलिमिनेट करायचं आणि याला डिवाइड करा बघा, साइन थिटा अपॉन कॉस थिटा वाय बाय एक्स. मग मी ते v इज इक्वल टू आर अंडर रूट ऑफ एक्स, एक्स कॉमन काढला, एक्स इज टू -1 वाय बाय एक्स. मग इथे वाय बाय एक्स, इथे पण वाय बाय एक्स. सो v इज अ होमोजिनियस फंक्शन ऑफ एक्स अँड वाय ऑफ डिग्री -1 बाय युलर्स फॉर्म्युला घेतला. पुढचं एक्झाम्पल आयडेंटिकल आहे, पुढचं एक्झाम्पल आयडेंटिकल आहे, मी लिहितो बघा, पुढचं एक्झाम्पल लिहितो. पुढचं एक्झाम्पल पण आयडेंटिकल, हे समजलं तर पुढचं समजेल बघा. काय बघा पुढचं एक्झाम्पल, आयडेंटिकल एक्झाम्पल पुढचं असं बघा. z is equal to e raised to -2u f of v आणि x is equal to e raised to u tan v, y is equal to e raised to u sec v. हे प्रूव्ह काय करायचं, x डबा z बाय डबा x प्लस वाय डबा झेड बाय डबा वाय इज इक्वल प्लस 2z इक्वल टू 0 असं प्रूव्ह करायचं. कसं करणार बघा, कसं करणार बघा. पहिले e रेज टू -2u, याचा अर्थ काय पाहिजे मला, u इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय पाहिजे, इथे z इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. v एलिमिनेट करायचं, मला माहिती आहे v एलिमिनेट करताना आपण काय करतो, tan v आणि sec v चे एक रिलेशन आहे बघा, 1 प्लस tan स्क्वेअर v इज इक्वल टू sec स्क्वेअर v. सो tan स्क्वेअर sec स्क्वेअर v मायनस tan स्क्वेअर v इज इक्वल टू 1. sec स्क्वेअर v मायनस sec स्क्वेअर v जे काही बघा, y स्क्वेअर अपॉन e raised to 2u मायनस tan स्क्वेअर v x स्क्वेअर अपॉन e raised to 2u. So e raised to 2u is equal to y square minus x square. मिळालं बघा, u is a function of x and y. आता मला काय पाहिजे, मला पाहिजे v is a function of x and y. मग असं बघा, u एलिमिनेट करायचं, कसं करणार, y by x, x by y घेऊ, x by y e raised to u tan v upon e raised to u sec v sin v upon cos v into sec v. So x upon y sec v. So v is equal to sin v. X is equal to sin inverse x by y. Sin inverse x by y. आता कसं येईल बघा, हे लिहून घेतो नेहमी सगळं. कसं लिहिता येईल बघा, z is equal to 1 upon e raised to 2u f of v. e raised to 2u बद्दल काय, 1 upon y square minus x square sin inverse x by y. y square कॉमन काढा, 1 minus x by y bracket square sin inverse x by y. So y raised to -2 f of x by y. So z is a homogeneous function of x and y of degree
-2. So by Euler's formula, theorem, by Euler's theorem, x double z by double x plus y double z by double y is equal to nz. आणि n ची किंमत किती आहे? -2x double z by double x plus y double z by double y is equal to -2z. Therefore x double z by double x plus y double z by double y is plus 2z is equal to 0. Hence proof. काय केलं बघा नीट. इथे दिलं z इज द फंक्शन ऑफ u अँड v. u म्हणजे काय? z इज द फंक्शन ऑफ u अँड v. आणि हे तुम्हाला x डबा z बाय डबा x y डबा z बाय डबा y सांगितलंय तर z इज द फंक्शन ऑफ x अँड y. या u च्या जागी मला काय द्यायचंय? u इन टर्म्स ऑफ x y द्यायचंय, v इन टर्म्स ऑफ x y द्यायचं. याचा अर्थ मी u इन टर्म्स ऑफ x y आणायचं तर v एलिमिनेट करायला पाहिजे. आपल्याला पुढच्या याच्यात देखील जॅकोबियन्स मध्ये देखील हे एलिमिनेशन शिकायला पाहिजे. एलिमिनेशन नीट यायला पाहिजे बघा. 1 plus tan squared v is equal to sec squared v. Sec squared v minus tan squared v is 1. Sec squared v काय y square upon e raised to 2u. Tan squared v x square upon e raised to 2u. e raised to 2u y square minus x square. x इथे काय करायचंय बघा मला. v is the function of x and y पाहिजे. u एलिमिनेट करायचंय. डिवाइड करा. e raised to u कॅन्सल झालं. sin v cos v sec v. sin v is equal to x by y. इथे सबस्टिट्यूट केला. z is equal to e raised to minus 2u म्हणजे 1 upon e raised to 2u y square minus x square. इथून y कॉमन काय? 1 minus x upon y. x upon y bracket square. याचा y raised to minus 2 f of x y by. आता this is z is a homogeneous function of x and y of degree -2 by Euler's theorem. X double z by double x y double z by double is equal to nz is -2z equal plus 2z equal to 0. ही 3 एक्झाम्पल नीट करा. हा तिसरा टाइप आहे. उद्या आपण पुढचा टाइप बघू पुढच्या वेळेला.